अनऑर्गनाइज जी सिस्टीम आहे त्याला एक ऑर्गनाइज वे मध्ये करण्यासाठी ही पॉलिसी खूप मदत करेल. मी जॉईंट CEO MHADA आहे आणि नक्कीच ही MMR PMR आणि पूर्ण महाराष्ट्रासाठीच क्रांतिकारी पॉलिसी आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की पुणे मुंबईमध्ये किंवा जिथे आपण काम करतो त्याच्या जवळपास आपण घर असावं, परंतु घर विकत घेण्याची टेंडन्सी आता कमी होत चाललेली आहे आणि जागतिक अनेक प्रमुख शहरांमध्ये देखील रेंटल हाऊसिंगची कन्सेप्ट आहे. ही कन्सेप्ट आणण्याची मला वाटतं ही गरज आहे. अनऑर्गनाइज जी सिस्टीम आहे त्याला एक ऑर्गनाइज वे मध्ये करण्यासाठी ही पॉलिसी खूप मदत करेल. तसेच डेव्हलपरला पण याच्यामध्ये अनेक इन्सेंटिव्ह आहेत. MIDC मध्ये काम करत असताना इंडस्ट्रियल हाऊसिंग ही अत्यंत महत्त्वाची कन्सेप्ट इंडस्ट्रियल आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आहे. त्या इंडस्ट्रियल हाऊसिंग मध्ये देखील या रेंटल हाऊसिंग पॉलिसीचा समावेश आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.